नमस्कार, मी दीपाली पालविश मराठी बेबीवर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत। या अगोदर चॅनलवरती आपण बाळ जर ब्रेस्ट मिल्क पीत नसेल, आईचं दूध घेत नसेल, स्तनपान करत नसेल तर त्यामागची काय कारणं असू शकतात आणि त्यावरती तुम्ही काय उपाय करायला हवे याबद्दल एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे। जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर इथे वरती तुम्हाला लिंक मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता। बऱ्याच वेळा काय होतं की आईला पुरेसं दूध नसतं किंवा काही अशी मेडिकल कंडिशन असते की ज्या केसमध्ये आई बाळाला दूध देऊ शकत नाही किंवा बाळ आईचं दूध घेऊ शकत नाही। सो अशा केसमध्ये बाळाला फॉर्म्युला मिल्क देणं हे अत्यंत आवश्यक असतं। पण असंही होऊ शकतं की बाळाला फॉर्म्युला मिल्क आवडत नाही किंवा बाळ हा फॉर्म्युला मिल्क घेत नाही। नॉर्मली आपण नेहमी सजेस्ट करतो की 1 वर्षाच्या अगोदर बाळाला हे जे काही ॲनिमल मिल्क आहे, विशेषतः गाईचं दूध हे देणं टाळणं अपेक्षित असतं। त्याऐवजी जर तुम्ही बाळाला फॉर्म्युला मिल्क देत असेल तर ते बाळाच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे। पण जर बाळ फॉर्म्युला मिल्क हे घेत नसेल सो अशा वेळी खूप मोठं टेन्शन पालकांपुढे असतं। सो त्यावेळी काय करणं गरजेचं आहे, जे फॉर्म्युला मिल्क आहे, पहिली गोष्ट तुम्हाला हे करायचं आहे की जे फॉर्म्युला मिल्क आहे त्याचा ब्रँड तुम्हाला चेंज करायचा आहे। कदाचित जे फॉर्म्युला मिल्क तुम्ही बाळाला देत आहात किंवा देत होता त्याची जी चव आहे, टेक्स्चर आहे, हे बाळाला कदाचित आवडलेलं नसेल। सो त्यावेळी तुम्ही ब्रँड जर चेंज केला, यामध्ये खूप सारे फ्लेवर देखील मिळतात, तुम्ही वेगवेगळे फ्लेवर ट्राय करू शकता, ब्रँड ट्राय करू शकता। कदाचित एखादा ब्रँड, एखादा फ्लेवर बाळाला आवडेल आणि बाळ हा फॉर्म्युला मिल्क घ्यायला मदत होईल। दुसरी गोष्ट तुम्हाला चेक करायचं आहे, फॉर्म्युला मिल्क बनवताना तुम्ही त्याचं जे टेम्परेचर आहे, जे पाणी तुम्ही बनवण्यासाठी घेत आहात त्याचं टेम्परेचर कसं आहे। हे जे टेम्परेचर आहे हे आईच्या दुधाच्या टेम्परेचरशी मिळतं जुळतं असायला हवं। खूप जास्त थंड किंवा खूप जास्त गरम तुम्ही करत असाल तर बाळ ते ॲक्सेप्ट करणार नाही। याचं टेम्परेचर हे अगदी लुकवॉर्म असायला हवं। तिसरी गोष्ट म्हणजे ज्या बॉटलनी तुम्ही बाळाला दूध देत आहात ती बॉटल देखील तुम्हाला व्यवस्थितरित्या निवडणं आवश्यक आहे। बऱ्याचदा आपण ही जी बॉटल देतो याचं निप्पल आहे हे खूप जास्त मोठं असतं किंवा याचं जे मटेरियल आहे हे खूप हार्ड असतं की ज्यामुळे बाळ जर ऑलरेडी आईचं दूध घेत असेल तर बाळ ते निप्पल कधीच ॲक्सेप्ट करणार नाही, कारण बाळाला ते व्यवस्थित ओढता येत नाही किंवा ते हार्ड वाटतं। सो अशा वेळी तुम्हाला बाळासाठी जी बॉटल तुम्ही घेत आहात ही आईच्या निप्पलला मिळती जुळती आहे की नाही, त्या बॉटलचं निप्पल जे आहे हे आईच्या निप्पलशी मिळतं जुळतं आहे की नाही हे चेक करणं गरजेचं आहे। माझ्या बाबतीमध्ये मी ही टॉमी टिप्पीची बॉटल चूज केली होती। तुम्ही पाहू शकता याचं जे निप्पल आहे हे अगदी सॉफ्ट आहे, त्याचबरोबर साईज देखील खूप छोटी आहे आणि हे जे काय आहे हे बाळाला ग्रिप करण्यासाठी देखील खूप इझी आहे, बाळ हे इझिली ॲक्सेप्ट करतो। पण बऱ्याचदा असंही होतं, बॉटल जरी राईट असेल तरी देखील बाळ हे घेत नाही। माझ्या बाबतीमध्ये देखील हेच होतं की अद्वैतने ही बॉटल देखील कधीच घेतलेली नाही। अशा वेळी बाळ जर खूप लहान असेल, म्हणजे 6 महिन्यापेक्षा बाळ लहान असेल, सो अशा वेळी तुम्ही बाळाला हे दूध चमच्यानी देऊ शकता। चमच्यानी देणं हे बाळासाठी देखील अतिशय उत्तम आहे। बाळाच्या पोटामध्ये गॅस होणार नाही किंवा बाळाला ते व्यवस्थित डायजेस्ट होईल। 6 महिन्यापेक्षा मोठ्या बाळासाठी तुम्ही बाळाला या पद्धतीचे सिप्पर देऊ शकता। हे देखील टॉमी टिप्पीचं सिप्पर आहे जे मी अद्वैतसाठी वापरलं होतं। या सिप्परनी 6 महिन्यानंतर मी त्याला पाणी देखील द्यायला स्टार्ट केलेलं होतं आणि या सिप्परनी मी त्याला दूध देखील देत होते। हे सिप्पर 6 महिन्यानंतर बाळाला वापरणं हे अगदी सेफ आहे, यामुळे ठसका देखील लागत नाही आणि बाळ हा सिप्परनी ओढणं देखील व्यवस्थितरित्या बाळाला जमतं देखील आणि बाळ हा घेतो देखील। तुम्ही या पद्धतीचं सिप्पर वापरू शकता। सो दूध देण्यासाठी मी 6 ते 1 वर्षापर्यंत या सिप्परचा वापर करत होते, तर तुम्ही देखील या पद्धतीचं सिप्पर बाळाला घेऊ शकता। सो हे झालं फॉर्म्युला मिल्कच्या बाबतीमध्ये। बाळ जर फॉर्म्युला मिल्क घेत नसेल तर तुम्हाला काय करणं गरजेचं आहे। आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याचदा आपण काय होतं की एकदा दोनदा ट्राय करतो आणि मग बाळ घेत नाही तर आपण सोडून देतो, तर असं बिलकुल नका करू। बाळ जर 1 वर्षापेक्षा लहान असेल सो अशा वेळी दूधच नाही, कोणताही पदार्थ, कोणतीही नवीन गोष्ट बाळाने जर लवकर ॲक्सेप्ट करावं असं वाटत असेल तर तेवढे जास्त तुम्हाला एफर्ट्स घेणं, तेवढे जास्त तुम्हाला प्रयत्न करणं देखील आवश्यक आहे। कदाचित जेव्हा तुम्ही बाळाला देता आहात तेव्हा बाळाचं पोट भरलेलं असेल, बाळाचा मूड नसेल, बाळ आणखी कुठे डिस्ट्रॅक्ट झालेलं असेल, त्यामुळे घेतलं नसेल। सो तुम्हाला थोडासा गॅप घ्यायचा आहे आणि परत ट्राय करायचं आहे। तुम्ही जेवढं जास्त ट्राय कराल तेवढ्या लवकर बाळ ही कोणतीही नवीन गोष्ट ॲक्सेप्ट करेल, मग ते दूध असेल किंवा आणखी कोणताही आहार असेल। सो ह्या गोष्टी झाल्या फॉर्म्युला मिल्कच्या बाबतीमध्ये बाळ 1 वर्षापेक्षा लहान असेल तर। सो या काही गोष्टी होत्या ज्या तुम्हाला विशेषतः लक्षात घ्यायच्या आहेत आणि बाळाच्या बाबतीमध्ये अप्लाय करायच्या आहेत जर बाळ दूध पीत नसेल तर। सो आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल। थँक्यू फॉर वॉचिंग। बाय बाय, सी यू सून विथ न्यू टॉपिक।